नमस्कार मित्रांनो, मी गजानन राखुंडे. आपल्या सर्वांचं आरळ एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आपल्या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओला ज्या काही कमेंट येतात त्या कमेंटवर किमान दिवसभरातून 1 किंवा 2 व्हिडिओ तयार करीत आहोत. त्यापैकीच आजचा हा व्हिडिओ. तुमच्याही मनामध्ये असा काही प्रश्न असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवर कुठल्याही एखाद्या व्हिडिओला लिंक करून किंवा व्हिडिओवर कमेंट करून आम्हाला प्रश्न विचारू शकता. त्या तुमच्या प्रश्नाला आम्ही अवश्य उत्तर देऊ. फक्त प्रश्न हा तुमचा त्या प्रकारे महत्त्वाचा असावा. या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, सर मी आई-वडिलांना एकच मुलगा आहे, त्यामुळे माझे रेशन कार्ड वेगळे निघत नाही आणि माझे लग्न झाले आहे. मला 2 मुलं आहेत आणि मी मजुरी करतो. जर मला माझा सेपरेट उत्पन्नाचा दाखला मिळेल का? तर त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की त्या व्यक्तीचे आईवडील सोबत आहेत आणि त्या व्यक्तीचं लग्न झालेलं आहे आणि त्याला 2 मुलंही आहेत. तर कदाचित मुलासाठी उत्पन्न पाहिजे असेल किंवा त्यांना स्वतःसाठी उत्पन्न पाहिजे असेल, तो प्रश्न महत्त्वाचा नाही. परंतु त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की माझ्या स्वतःच्या नावावर उत्पन्न निघेल का? हो, निघू शकते. म्हणजे तुम्ही स्वतःच्या नावावरही काढू शकता किंवा जरी करता मुलालाही लागत असेल तुमच्या, तरी तुमच्या वडिलाच्या नावावर काढले तरी चालेल. म्हणजे तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला उत्पन्न लागो, तुम्ही कुटुंब प्रमुखाच्या नावावर उत्पन्न काढलेले चांगले. परंतु सर्वात महत्त्वाचे एकच आहे की उत्पन्न तुम्ही कुणाच्या नावावर काढायले हे महत्त्वाचे एवढेच आहे की तुम्हाला उत्पन्न काढते वेळेस सुरुवातीला तलाठी कार्यालयात जाऊन उत्पन्नाचा दाखला घ्यावा लागतो. म्हणजे तलाठी कार्यालयात जा आणि त्यांना सांगा की मला उत्पन्न पाहिजे आहे. तर त्या ठिकाणी तलाठी कार्यालयामध्ये तलाठी साहेब तुमचा विचार करतील की नेमके उत्पन्न द्यायचे कुणाला. कारण उत्पन्न दिले कुणाला जाते? उत्पन्न त्याच व्यक्तीला दिले जाते जो व्यक्ती कमवत असतो. म्हणजे तुमचे आईवडील जर खूप वयस्कर असतील, म्हणजे त्यांचं वय जर नसेल कमवण्याचं, तर उत्पन्न तुमच्याच नावावर निघणार आहे. तुमच्या नावावर निघो किंवा जर शेती असेल, आईवडील जरी करता कमवत नसतील तर आईवडिलाच्या नावावर जरी करता उत्पन्न निघत असेल, म्हणजे शेतीमध्ये जरी करता ते स्वतः काम करीत नसतील, त्यांनी रोजमजुरी म्हणजे रोजंदारी रोजानं व्यक्ती लावून उत्पन्न घेत असतील फक्त मार्गदर्शनाखाली, तरी काय अडचण नाही. परंतु शेतीतून जे उत्पन्न होते ते उत्पन्न म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावावर शेती आहे त्या व्यक्तीच्या नावावर उत्पन्न येणार. आणि त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरते वेळेस एक उल्लेख असतो, उत्पन्न पाहिजे कुणासाठी आहे, म्हणजे मुलासाठी पाहिजे का नातवासाठी आहे. म्हणजे उत्पन्नचा दाखला तुम्ही कुणाच्या नावावर घ्याले हे महत्त्वाचे नाही, तर उत्पन्न पाहिजे कुणाला ते महत्त्वाचे आहे. म्हणजे राशन कार्डनुसार तुम्हाला सर्व नावे टाकावी लागतील, त्यामध्ये लाभार्थी कोण आहे ते टाकावे लागेल. म्हणजे तुमच्या नावावर उत्पन्न घेतलं तरी काही अडचण नाही, तुमच्या वडिलाच्या नावावर उत्पन्न घेतले तरी काही अडचण नाही, किंवा वडिलाच्या नावावर शेती नाही आणि तुमच्याही नावावर शेती नाही, परंतु तुम्ही मजूर आहात म्हणजे तुम्ही कमविते आहात. तर तुम्ही जरी करता तलाठी कार्यालयात गेले आणि सांगितले की मी अशा अशा प्रकारे रोजंदारी करतो, माझे वर्षाला या प्रकारचे उत्पन्न आहे आणि मला उत्पन्नाचा दाखला पाहिजे आहे, कारण की मला तो तहसीलमधून ऑनलाईन काढायचा आहे. तर तलाठी साहेब त्या प्रकारे विचार करतील, विचारपूस करतील आणि त्यांना जे योग्य वाटेल त्या प्रकारे ते तुमच्या स्वतःच्या नावावर उत्पन्न देतील मुलासाठी, किंवा ते तुम्हाला समजावून सांगतील तुझं वय कमी आहे. म्हणजे लग्न झाले म्हणजे याचा अर्थ तुमचं वय कमी नाही, परंतु जरी करता एखाद्या व्यक्तीचं वय कमी आहे, कारण आपल्या देशामध्ये 16 वर्षाच्या अगोदर मजुरी वगैरे करणे गुन्हा आहे. म्हणजे त्याप्रमाणे तलाठी साहेब विचार करून कुणाच्या नावावर उत्पन्न द्यायचं ते ठरवतील. त्यांनी उत्पन्न दिले म्हणजे समोर उत्पन्न मिळण्यामध्ये काहीही अडचण येणार नाही. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं असेल तर ठीक आहे, नाही समजलं तर वाटल्यास पुन्हा कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.